आज मी तुम्हाला एक मस्तपैकी इंटरेस्टिंग रेसिपी दाखवणार आहे. त्याचं नाव आहे शेजवान चकली. तर आता जरा पण वेळ नको घालूया आणि लगेच सुरुवात करूया. 1 कप पाणी घेऊया. हे सगळं बरोबर मेजरमेंटनी घ्यायचं आहे तुम्हाला. आणि त्यात घालूया आपण 1 टेबलस्पून बटर. बटर वितळलेलं आहे, उकळी आलेली आहे. आता आपण यात घालूया 4 टेबलस्पून शेजवान सॉस. पुन्हा 1 उकळी येऊन द्यायची आहे. यात घालूया चवीप्रमाणे मीठ. आता यात रवा घालायचा आहे 1/2 कप आणि हा रवा पूर्णपणे शिजवून द्यायचा आहे. पूर्ण ह्याचा गोळा होऊन द्यायचा आहे आपल्याला. हा मस्तपैकी गोळा झालेला आहे बघा. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे. थोडंसं कोमट असतानाच ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 1 कप तांदळाचं पीठ. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि आपल्याला वाटलंच तर आपण ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. आता जरा 10 मिनटं असंच ठेवायचं आहे आणि मग आपण मळून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण हे नीट मळून घेऊया. थोडंसं पाणी घ्यायचं आहे. अजून थोडं पाणी लागेल आपल्याला. आता हे छान मळलं गेलेलं आहे. ह्याला थोडासा तेलाचा हात लावायचा आपल्याला. छान असा गोळा झालेला आहे. आता आपण चकल्या करायला घेऊया. आता आपण हा जो इकडे चकलीचा सोरा घेतलेला आहे त्याला आपण आतून तेल लावूया. आणि हे जरा छान असं मळून घ्यायचं आहे. आता आपण इकडे बटर पेपर एक घेतलेला आहे. त्याच्यावर आपण चकल्या पाडून घ्यायच्यात. आपण छोट्या छोट्याच करूया, जास्त मोठ्या नाही करायच्यात. तेल तापलेलं आहे. आपण आता ह्या चकल्या घालून घेऊया आणि गॅस स्लो करायचा आहे. अशा प्रकारे मी बाकीच्याही शेजवान चकल्या तळून घेते. चकल्या तळून झालेल्या आहेत, पण ती तर खायलाच पाहिजे कारण मला आवडते. एकदम छान अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही ही शेजवान चकली नक्की ट्राय करायची आहे. मला कमेंट्समध्ये कळवायचे आहे. आणि अशा छान छान रुचकर रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.